सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण, सस्नेह निमंत्रण। श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना लिमिटेड, जुन्नर आंबेगाव, मुक्काम पोस्ट निवृत्तीनगर धालेवाडी, पोस्ट शिरोली बुद्रुक, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे। सप्रेम नमस्कार, आपणास कळविण्यास अत्यंत आनंद वाटतो की आपल्या कारखान्याचे सण 2019-2020 34व्या गळीत हंगामाचा शुभारंभ मान्य श्री डॉक्टर अमोलजी कोल्हे खासदार शिरूर लोकसभा व मान्य श्री अतुल शेठ बेनके आमदार जुन्नर तालुका यांचे शुभ हस्ते आणि मान्य श्री दिलीपरावजी ढमढेरे माजी आमदार जुन्नर तालुका यांच्या अध्यक्षतेखाली, तसेच मान्य श्री बाळासाहेब दांगट माजी आमदार जुन्नर तालुका, मान्य श्री संजयराव काळे सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नर, मान्य श्री शरददादा सोनवणे माजी आमदार जुन्नर तालुका, मान्य सौ आशाताई भुसके सदस्य जिल्हा परिषद पुणे, मान्य श्रीमती लताताई तांबे माजी आमदार जुन्नर तालुका यांचे प्रमुख उपस्थितीत शनिवार दिनांक 9 नोव्हेंबर 2019 रोजी सकाळी 10 वाजता संपन्न होत आहे। तरी सदर कार्यक्रमास सर्व नागरिकांनी अवश्य उपस्थित राहावे ही विनंती। आपले नम्र चेअरमन श्री सत्यशीलदादा शेरकर, व्हाईस चेअरमन अशोकदादा घोलप, कार्यकारी संचालक राजेंद्र जंगले, तसेच सर्व संचालक मंडळ। आपणा सगळ्यांना कळवण्यात आनंद होतो की आपल्या विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचा गळीत हंगामाचा शुभारंभ 9 तारखेला सकाळी 10 वाजता कारखाना स्थळावर होणार आहे आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे, जुन्नर तालुक्याचे आमदार अतुल शेठ बेनके यांच्या शुभ हस्ते हा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष जुन्नर तालुक्याचे माजी आमदार आणि आपणा सगळ्यांचे ज्येष्ठ नेते मार्गदर्शक दिलीपभाऊ ढमढेरे यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होणार आहे आणि त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे माजी आमदार शरददादा सोनवणे, जुन्नर मार्केट कमिटीचे सभापती आमचे सहकारी संजयराव काळेसाहेब, त्याचबरोबर जुन्नर तालुक्याचे माजी आमदार बाळासाहेब दांगट, जुन्नर तालुक्याचे माजी आमदार श्रीमती लताताई तांबे, त्याचबरोबर जिल्हा परिषद सदस्य आशाताई भुजके यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे। तरी विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे सर्व संचालक मंडळ आणि सर्व अधिकारी, विघ्नहर परिवार या सर्वांच्या उपस्थितीमध्ये या कार्यक्रमाचं संपन्न होत असताना आपण सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावं अशी मी सर्व शेतकरी बांधवांना या निमित्तानं या ठिकाणी विनंती करतो। धन्यवाद।